अनंत टी दे रिफ्रेश हमी। नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा जागर, उत्साहाचा जल्लोषाचा सण। या निमित्तानं कोकणसाद लाईव्ह घेऊन येतंय तुमच्या तालुक्यात खेळ पैठणीचा। सुंदर पैठणीसह आकर्षक बक्षिसं जिंकता येणार आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकणसाद लाईव्हच्या वतीनं करण्यात आलंय। नवरात्रीनिमित्त कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या वतीनं महिलांसाठी खेळ पैठणीचा या खास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय। विल्बर्ट प्रॉपर्टी प्रायोजित आणि कॅमलिन सह प्रायोजित हा कार्यक्रम होतोय। कोकणातील महिलांना या निमित्तानं व्यासपीठ मिळणार आहे। नेहमीचं टेन्शन धावपळ बाजूला ठेवून महिलांना थोडासा विरंगुळा मिळणार आहे। मनोरंजन, हटके खेळ यांसह धमाल उडून दिली जाणार आहे। याशिवाय विजेत्यांना सुंदर पैठणीसह आकर्षक भेटवस्तूंचा वर्षाव होणार आहे। आम्ही येतोय तुमच्या तालुक्यात। 16 ऑक्टोबर 2023 ला श्रीकृष्ण मंदिर न्यास जामसंडे देवगड इथं सायंकाळी 4 वाजता, 17 ऑक्टोबर 2023 ला माजी पंचायत समिती सदस्य सुप्रिया वालावलकर आणि शासकीय निवासी संकुल मित्रमंडळ वालावलकर कॉम्प्लेक्स रहिवासी यांच्या सौजन्यानं सायंकाळी 7 वाजता, 18 ऑक्टोबरला सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ दोडामार्ग यांच्या संयुक्त विद्यमानं आणि उद्योजक विवेकानंद नाईक, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, सभापती सौ गौरी पारसेकर आणि युवा उद्योजक सुदेश मळी यांच्या सहकार्यानं पिंपळेश्वर सभागृह दोडामार्ग इथं रात्री 9 वाजता, गुरुवारी 19 ऑक्टोबरला दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळ वैभववाडी इथं रात्री 8 वाजता, शनिवारी 21 ऑक्टोबरला शिवसेना नवरात्र उत्सव कनेडी बाजार कणकवली इथं रात्री 8 वाजता, रविवारी 22 ऑक्टोबरला कणकवली शिवसेना ठाकरे गट नवरात्र उत्सव इथं रात्री 8 वाजता, रविवार दिनांक 22 ऑक्टोबरला बाजारपेठ मित्रमंडळ कणकवली इथं सायंकाळी 7 वाजता, सोमवारी 23 ऑक्टोबरला माठेवाडा नवरात्रोत्सव मित्रमंडळ इथं सायंकाळी 6:30 वाजता, सोमवारी 23 ऑक्टोबरला दत्तकृपा मित्रमंडळ ओरोस इथं रात्री 9 वाजता हा खेळ पैठणीचा कार्यक्रम होणार आहे। त्यामुळे मनोरंजन आणि बक्षिसांची लयलूट करण्यासाठी सज्ज व्हा। तसेच मोठ्या संख्येनं महिलांनी सहभागी होण्याचं आवाहन टीम कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या वतीनं करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।